मॉर्निंग मित्रांनो, आजचा डेली ब्लॉगिंगचा सेकंड डे आहे आणि आता 11 वाजलेले आहेत. मी निघालेलो आहे आत्ता ऑफिसवर. तर ऑफिसमध्ये बघू काय शूट करता येते का, आणि शूट जे काय होईल ते तुम्हाला दाखवणारच. त्यामुळे तसं हे नाही आहे. चलो सुरू करूया आजचा दिवस आपला. कसं आहे, डेली ब्लॉगिंग करायला काय प्रॉब्लेम नाही आहे, पण ऑफिसमध्ये शूट करू शकत नाही, त्यामुळं जरासं प्रॉब्लेम येतोय. तरी बघू, ट्राय करू. जे काय होईल ते दाखवत जाईनच व्हिडिओमध्ये. नाही आहे त्यामुळं घरात पण जास्त मी शूट करत नाही. तरी बघू, हळूहळू चालू करूया ते पण. त्यामुळं यूट्यूबवर कधी घातलेले नव्हते व्हिडिओज. आता आपले ट्रॅव्हल ब्लॉग्स तरी बघितलेत तुम्ही. मलेशिया, गोवा, त्यानंतर ती राजस्थानची मोठी सिरीज आहे राजस्थानची, तर ती पण बघितली नसेल तर तुम्ही बघू शकता. प्लेलिस्ट केलेली आहे राजस्थान म्हणून. आणि अजून भरपूर जणांनी सबस्क्राईब पण केलेलं नाही आहे चॅनल, कारण व्ह्यूज येत आहेत भरपूर, खरं सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. तर ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे आपल्या चॅनलला, त्यांनी खाली सबस्क्राईबवर क्लिक करून प्लीज सबस्क्राईब करा. त्याशिवाय आपलं चॅनल पण ग्रो होणार नाही. व्हिडिओ नवीन काय ट्रॅव्हलिंग व्हिडिओज पण येतील आणि डेली ब्लॉगिंग पण येईल. बघा, डेली ब्लॉगिंग डेली करीनच व्हिडिओ, तर केवढा मोठा होईल त्याच्यावरती मी डेली टाकणार की एक दिवसात टाकीन ते ठरेल. बघू आज काय होते. काल जरासा झालाय व्हिडिओ, तर आत्ता अपलोड केलेला आहे. 3 वाजता येईल चॅनलवर, लाईव्ह होईल. तो पण बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब पण करा. नुसतंच लाईक पण करू नका, सबस्क्राईब पण करा, कारण सबस्क्रायबर्स वाढवायचे आपल्याला. चलो, तर आता 2:45 वाजलेले आहेत. ऑफिसमधनं घरी निघालो आहे आपण लंचसाठी. आणि जाताना जरा पेट्रोल भरूया, कारण आज पोलो काढले. पोलोमध्ये दिवसानं काढल्यामुळे पेट्रोल नाही आहे. पेट्रोल झाला फिलअप करून घरी जाऊ. पेट्रोल नाही आहे, लाईट लागलेला आहे पेट्रोलचा. आणि फक्त 10 किलोमीटर जाणार म्हणते. तर इथं ऑफिस जवळच पेट्रोल पंप आहे, तिथं आपण आता डिझेल पेट्रोल भरून पुढे कंटिन्यू घरी जायचं आहे सगळं. लिटर पेट्रोल भरलं, 340 किलोमीटर जाणार म्हणते फक्त. म्हणजे ॲव्हरेज काय पडत नाही या गाडीला सिटीमध्ये. तरी हायवेला चांगलं पडतं ॲव्हरेज, तर सिटीमध्ये एवढं ॲव्हरेज चांगलं पडत नाही. सिटीमध्ये 7-8, जास्तीत जास्त 9 ॲव्हरेज पडते. हायवेला खरं चांगलं पडते 15-16. चलो जाऊया आता घरी. 2:45 वाजलेत आणि 2:45 वाजलेत म्हटल्यावर अजून एक 15-20 मिनिटं तरी लागणार घरी जायला. चला. अरे काय ऑटो फोकस होईना झाले, काय तर प्रॉब्लेम आहे.
काय चाललंय विहान? नो ये या. तर आता वाजलेले आहेत 5 आणि ऑफिसला निघालोय मी. तर चला सुरू करूया परत. गाडी आज खाली लावली आहे पार्किंगला, आणि इथे जरा काम चालू आहे घराचं. गाडी खालच्या पार्किंगमध्ये. तर आता सामान पण भरपूर आहे आपल्याकडं. उशीर झाला आहे. तर आत्ता 5 वाजलेत आणि मी परत निघालोय ऑफिसवर. आता 5 ते 8 परत मी ऑफिसमध्ये असतो. तर चलो सुरू करूया. आलेलो आहे ऑफिसवर. गाडी पार्क करूया. घरी जाऊया. सागऱ्याकडे जायचं होतं, खरं सागऱ्या कुठं तर बाहेर गेलाय. आता 8 वाजलेच, 8:15 वाजले. चला जाऊया घरी, भेटू घरी जाऊन. साडे 8 वाजले घरी पोहोचलोय मी. विहान आणि विराज कुठे काय तर पसारा करून ठेवला. काय करायला काय तर स्पॅगेटी बिगेटी आणले. तर आज स्पेशल मिळणार आहे खायला. भूक लागले भरपूर. म्हणजे आम्हाला नाही, यांचं काय चाललंय. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया आणि उद्या भेटू. बाय.